हे आम्ही जेव्हा ऐकतात तेव्हा आमका असे दिसता की ओके ह्याचे पुढे आता आमका हो मनीस मिळतो ना. तर दुःख बी जाता की दिस इज द लास्ट मीटिंग. ह्याच्या मुखार आमका तो मनीस कसो असा काय ना तातले काही आमका न्यूज मेळची ना, त्याच्याबरोबर असोसिएशन बी मेळची ना. पण लास्ट मीटिंग इज ऑलवेज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण लास्ट मिटिंगात जे कॉन्व्हर्सेशन जाता ते आमका पुढे वचून ताका कसे फॉलो करचे त्याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट किती आमका इन्फॉर्मेशन मिळता. फॉर एक्झाम्पल, जर आता आम्ही जॉब सोडले तर तांका थंय एक्झिट इंटरव्ह्यू म्हणून उरता. एक्झिट इंटरव्ह्यूत किती करतात की तुमगेलो हांगा स्टे एज अन एम्प्लॉई कसो आशिल्लो, what are the areas for our improvement, what difficulties you face, अशी म्हण ती कंपनी ताजे मुखार कशी इम्प्रूव्ह जातली हे पळयतात एक्झिट इंटरव्ह्यू. कारण किती असा तुका सोडचे हे सगळे विचारले जातात. म्हणजे इट्स अ इम्पॉर्टंट डिस्कशन बिटवीन द एम्प्लॉयर अँड द पर्सन हु इज लिव्हिंग. तर आता ही जी लास्ट मीटिंग आम्ही डिस्कस करची असतात ती असा श्रीकृष्ण आणि उद्धवजी यांचे बरोबर. तर असे झाले की एक पटी ब्रह्माजी जेव्हा कृष्णाले सगळे कार्य सरले आमचे पृथ्वीचे येवचे जे तागले कारण आशिल्ले, कारण पृथ्वीचेर भरपूर अधर्म आशिल्लो, खूप यातना सहन करच्या पडची आशिल्ली डिवोटीज. तर त्यासाठी ब्रह्माजी आणि सगळे देवता जण म्हण कृष्णाकडे विष्णूकडे गेली की श्रीकृष्ण आता तुमका हांगा अवतार घेवचो पडतलो, कारण थिंग्स आर गोइंग बियॉन्ड कंट्रोल. तर तुम्ही सांगा येऊन आमका आमचे तारण करचे जाय. तर संभवामी युगे युगे परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माचे संस्थापन करण्या खातीर श्रीकृष्णान हांगा अवतार घेतिल्लो. तागेल्या मूळ रूपात श्रीकृष्णाला ओरिजिनल फॉर्मात हांगा तांणी अवतार घेतलो. तर अवतार घेऊन राक्षसाले वध केलो. मागीर महाभारताचे युद्ध बी झाले. कुरुक्षेत्राचे युद्ध नंतर युधिष्ठिर महाराज आणि पांडवाक ताणे किंग म्हण स्थापत केले. दुर्योधना आणि कौरवात हांगले नाश केलो. अशी का सगळे अधर्माची ताणे नाश केलो आणि धर्माचे संस्थापन केले. तर ब्रह्मा आणि बाकीचे सगळे देवता कृष्णाक मेळच्या गेले आणि सांगच्या लागले की तुमकडे जे कार्य आशिल्ले ते कार्य आता कंप्लीट झाला. तर आता तुमका परत गोलोकात तुमगेल्या कृष्ण लोकात वच्चे झाल्यार तुम्ही वचू शकतात. यू कॅन डिपार्ट नाव असे म्हण घेऊन सांगून ब्रह्मा आणि सगळे देवता लोक गेले कृष्णाकडे. आणि वतना भरपूर किती सुंदर स्वर्गातली फ्लावर्स तांगलो सुगंध खूप सुंदर होता. ते फ्लावर्सचे गार्लंड कन कृष्णा खातीर गेले येऊन. तर कृष्ण तांका सांगच्या लागलो की नाव आय हॅव मेड अरेंजमेंट्स फॉर माय डिपार्चर. आता जेव्हा कृष्ण हांगा आयिल्लो तर कृष्णाच्या यदुकुलात ताणे ज्या ज्या डेमिगॉड्सान जन्म घेतिल्लो. कारण यदुकुल म्हळ्यार एक भरपूर पॉवरफुल डायनेस्टी आशिल्ली आणि त्या डायनेस्टीक जन्म घेणारे सगळे लोक बी खूप व्हडले व्हडले देवता आशिल्ले. सो दे वर व्हेरी पॉवरफुल, दे वर व्हेरी स्ट्रॉंग अँड दे वर अनडिफिटेबल. तांकां कोणी हरवू शकनाशिल्ले. तर when somebody is very powerful, प्राईड येता, इगो येता. कारण मजा म्हणकी पॉवरफुल कोणी ना, हांव कोणाचे बी नाश करू शकता हे एक फिलिंग येता. अँड देन टेंडन्सी कशी उरता, जर आम्ही प्राऊड झाली तर रॉंग थिंग्स आम्ही करू शकतात. कारण आमका भय ना की आम्ही किती केल्यार आमका कोणी मारतलो, कोणी आमका दम दितलो ना. आय एम व्हेरी पॉवरफुल, नोबडी कॅन गो अगेन्स्ट मी, अशी एक प्रकारची फिलिंग उरता. तर सेम फिलिंग यदू डायनेस्टीच्या यादवास बी आयिल्ली. तर कृष्णान सांगले ब्रह्माजी की आय हॅव टू फिनिश द यदू डायनेस्टी फर्स्ट आणि त्याच्यासाठी हांवें पूर्ण अरेंजमेंट केला अँड देन आय विल डिपार्ट.
कारण हांव जर हांगच्यान पयलीं डिपार्ट जालो तर यदू डायनेस्टी एकदम सगळ्याले नाश करू शकतात, इतली पॉवरफुल आसा आणि तांकां कोणीच डिफीट करू शकनात. सो आय हॅव मेड अ प्लॅन सो दॅट दे आर गॉन. तो प्लॅन असो आशिल्लो की एक फावटी सांबा सांबा म्हळ्यार कृष्णालो चलो. तर सगळे सेजीस आयिल्ले द्वारकेत आणि ते यदू कुळातली सगळे जी प्रिन्स आशिल्ले, राजपुत्र आशिल्ले यदू कुळाचे, ताणे सांबाक एक स्त्रीचो ड्रेस घालो. प्रेग्नंट लेडीज म्हणकी तिका ड्रेस घालो आणि सगळ्या सेजीसा कडे घेऊन गेले सांबा. ऑफकोर्स दिस वॉज ऑल अरेंज बाय कृष्णा. तर सांबाक घेऊन गेले आणि सेजीसाक विचारचे लागले हसत हसत की ही आमगली कुळातली एक स्त्री असा, यदू कुळातली एक स्त्री असा जी प्रेग्नंट असा, तर तिका चलो जातलो की चली जातली. तर सेजीस तांकां खबर आशिल्ले की हे स्त्री ना पण सांबा असा आणि अशें आमकां डिसीव करच्याक म्हण तिका अशें ड्रेस करून हाडला. तर ते सेजीस म्हणच्या लागले की शी विल नायदर गिव बर्थ टू अ बॉय ऑर अ गर्ल. तिका चलो बी जावचो ना आणि चली बी जावची ना, पण तिका एक गदा तिगेल्या पोटांतल्यान भायर येतली आणि ती गदा पूर्ण यदुकुळाच्या नासाचे कारण जातली. सो एक क्लब थंय जन्म घेतलो, म्हळ्यार एक क्लब येतलो, म्हळ्यार एक गदा येतली आणि त्या गदान तुमगेले सगळे यदुकुळाचे नाश जातले. हे ऐकल्या बरोबर आणि तेन्नाच ती गदा बी भायर आयली. सगळे जण घाबरले यदू आणि धावत धावत ते लोक उग्रसेनाकडे गेले. उग्रसेन वॉज द हेड ऑफ द यदूस. तर उग्रसेनाक म्हणच्या लागले की अशें अशें जाला आणि ही गदा असा आणि हाणे खंय आमगेल्या सगळ्या यदुकुलाचो नाश जातलो, तर कितें करचें. तर उग्रसेनान सांगले की ह्या गदा तुम्ही क्रश करा, एकदम पावडर करा आणि समुद्रात उडवून द्या. तशेंच ताणी फुल गदा ती क्रश केली आणि समुद्रात उडवून दिली. तर ही जी लीला आसा ताका नाव आसा मौसला लीला. तर ती गदाची पावडर करून समुद्रात उडयली आणि एक पटी हे सगळे जण समुद्राचेर गेले तेन्ना तीच गदाची जो पावडर आशिल्ली त्या पावडरीचा एक एक कण ताजे एक व्हडलो व्हडलो एरो जालो, स्पियर्स, शार्प पॉइंटेड एरोज जाले, म्हळ्यार अशे फील्ड ऑफ एरोज. आणि हे सगळे यदू डायनेस्टी थंय जेन्ना गेली ऍक्च्युली किती झाले, शाप दिल्यानंतर सगळेजण परत कृष्णाकडे गेली आणि कृष्ण म्हणच्या लागलो की आता हे जे तुम्ही केला ते खूप इनऑस्पिशियस थिंग केला आणि आमच्या पूर्ण यदू कुलाचेर हो शाप असा, कर्स असा. सो सडनली तांकां द्वारकेत एकदम इनऑस्पिशियस ओमेन्स दिसच्या लागली, काळोख जावच्या लागलो, आणखी झाडं फुलं पानं बरी ग्रो जाय नाशिल्ली. सो कृष्णान म्हणे की हे सगळे जे जाला ते इनऑस्पिशियस असा, एक कर्स असा आमचेर. तर आम्ही हांगा रावचे न्ही, आता आम्ही खंय वचा, प्रभास म्हळ्यार एक रिलिजियस क्षेत्र आसा थंय आम्ही वचा. आणि वाय प्रभास क्षेत्र, ताचे फाटल्यान बी एक हिस्ट्री आसा. तर प्रभास क्षेत्र म्हळ्यार एक धार्मिक स्थळ आणि ताजो इन्फ्लुएन्स इतलो बरो आसा की आमगेले सगळे जे पाप आसा ताजे नाश जाऊ शकता. सो दॅट इज द बेस्ट प्लेस वेअर वी हॅव टू गो. आता वाय डीड कृष्णा गो टू प्रभास लिव्हिंग द्वारका. कारण हे सगळे जे देवता लोक आशिल्ले जे यदू डायनेस्टीत आयिल्ले, आफ्टर डेथ दे हॅव टू गो बॅक टू स्वर्ग, कारण थंयच्यानच आयिल्ले. पण जर का ते द्वारकेत रावले तर ऑटोमॅटिकली ते लोक वैकुंठ लोकात वचू शकतात. कारण द्वारकेच्या ठिकाणी ज्यावेळेला डेथ जाता दॅट सोल गोज बॅक टू द स्पिरिच्युअल वर्ल्ड आणि सगळे लोक स्वर्गातल्यान आयिल्ली. सो कृष्णाक तांकां द्वारका सोडून
दुसऱ्या प्रभास क्षेत्रात घेऊन वच्चे पडले. तर प्रभास क्षेत्रात गेली. प्रभास क्षेत्रात ते समुद्रातले तांकां ते स्पियर्स दिसले, थंय दिसले तांकां. आणि इतले सगळेजण एकत्र आयली, एकत्र ताणे जेवण केले आणि मागीर वरुडी लिकर पिवच्या लागले. तर इंटॉक्सिकेट झाले. इंटॉक्सिकेट झाल्यानंतर तांगले एकमेकांबरोबर झगडे सुरू झाले. आणि ते झगडे असे सुरू झाले की तांकां एक दुसरीकडे ते मारामारी करच्या लागले. आणि मारामारी करच्या त्यांनी ते जे एरोज आयिल्ले पळय ते मुसळाचे क्लबचे ते एरोज घेऊन एकमेकांकडे झगडे करच्या लागले. आणि एकमेकांक ताणे मान सोडले. अशे करून सगळे यदू डायनेस्टी नाश झालो. कारण यदू कुळाचे जे लोक असतात तांकां ते एक दुसरे मारू शकतात आणि कोणी तांकां मारू इम्पॉसिबल आशिल्ले, कारण इतले ते लोक स्ट्रॉंग आशिल्ले. तर तांगलो नाश झालो. आणि सगळी पावडर केल्ली तातूंत एक ल्हानसो बारीकसो तुकडो आशिल्लो. तो तुकडो एका हंटराक मेळटा. आणि त्या तुकड्यान कृष्ण स्वतःले हांगच्यान लीला समाप्त करता. पण जेन्ना कृष्णाने सगळे अरेंज केले म्हण तो सांगता तेन्ना उद्धवाक बी कळता की आता कृष्ण हांगच्यान वतलो. तेन्ना उद्धव कृष्णाक मेळच्या येता आणि सांगता हांव बी येदू आसा, म्हाका बी तुजे बरोबर येवची आसा, हांव हांगा कितें रावू. कृष्ण म्हणच्या लागले ना, तुझ्याकडे म्हाका एक इम्पॉर्टंट कार्य तुझ्या हातून घडचे आसा. तर ते कार्य करच्याक तुका हांगाच रावचे पडटले. उद्धव इन्सिस्ट करच्या लागलो की म्हाका तुजे बरोबर येवचे आसा, हांव एकटो हांगा रावचो ना तू गेले नंतर. कृष्ण म्हणच्या लागलो दिस इज गोइंग टू बी युअर अनदर सर्व्हिस. उद्धवाकडे ताणे आणि एक सर्व्हिस करून घेतली. ती खंयची तर गोपीज जेन्ना वृंदावन सोडून जेव्हा कृष्ण आणि बलराम मथुरात गेली ताजेनंतर परत कधीच ते वृंदावनात आयली ना. तर गोपी तांगेल्या विरह भावात आशिल्ली सगळेजण. तर तांकां समजूत घालच्याक म्हण कृष्णान उद्धवाक थंय धाडिल्ले आणि तांकां सांगच्या लायिल्ले की कृष्ण इज नॉट गोइंग टू कम बॅक. तर तुमकां ताजो प्रेझेन्स फील करच्याक तुमकां ताजे कीर्तन करचे पडटले, तांगेले स्मरण करचे पडटले, तांगेली कथा करची पडटली, लीलाचे डिस्कशन करचे पडटले. तशें करत तुम्ही आता तुमकां जगचे आसा. कारण कृष्ण हांगा परत येवचो ना, कृष्ण बलराम हांगा परत येवचे ना. तर हे मेसेज दिवच्याक उद्धव गोपीक वृंदावनाक धाडिल्ले कृष्णान. आणि उद्धवाक ते काम खूप कठीण दिसले, कारण गोपी इतल्या हाय लेवल स्टेजार डिवोशनाच्या स्टेजार आशिल्ली की उद्धवाक दिसले की हांव कृष्णाचो कझिन आसा, तागेलो फ्रेंड आसा आणि कृष्ण म्हजे बरोबर सगळे डिस्कस करता, आमी कायम एक उरतात. पण माय डिवोशन इज नॉट एज मच एज द गोपीज डिवोशन फॉर कृष्णा. तेन्ना उद्धवान अशी प्रार्थना केली की आता जर हांव गोपीले चरण स्पर्श केले तर गोपी सगळे आसा तांकां एकदम ऑकवर्ड जातली की ह्यो आमगेले चरण स्पर्श कशे करता. तर नेक्स्ट जन्मात म्हाका हांगा गुलमलता म्हण एक क्रीपर आसा, त्या क्रीपरात म्हाका हांगा जन्म मेळू दी, जेणे करून सगळे गोपीज मगल्या माथ्याचेर चलत वतली. and then I will be able to get the dust of their lotus feet. तर सेम उद्धवात आता आणि एक कामगिरी कृष्ण सांगता. किती कामगिरी सांगता तर पूर्ण सांगता की तू हांगा राहू नका, तू बद्रिकाश्रमात वच. बद्रिकाश्रमात वचून थंय नरनारायण ऋषी असतात. तर नरनारायण ऋषी असतात आणि बाकीचे बद्रिकाश्रमात बरेच ऋषी असतात. तर हा तुका उपदेश जो करतलो तो उपदेश तू त्या ऋषी मुनीक बसून सांग, जेणेकरून तोच उपदेश संपूर्ण जगात पसरतलो आणि लोकांक कळतले की कसे आमकां जगच्या जाय म्हण, भक्ती कशी करची, व्हॉट इज द गोल ऑफ ह्युमन लाईफ, आम्ही भक्ती कित्याक करच्या जाय.
आणि भक्ती कशी करच्या जाय आणि भक्ती केल्यार किती जाता. भक्ती केल्यार ज्ञान मिळता आणि वैराग्य बी मिळता. असे म्हणतात की भक्ती एक मदर असा आणि हर चिल्ड्रन आर ज्ञान अँड वैराग्य. कारण भक्ती जो करता ताका ऑटोमॅटिकली ज्ञान म्हळ्यार नॉलेज मिळता आणि नॉलेज मिळाल्यानंतर ताका कळता की व्हॉट शुड बी द पर्पज ऑफ लाईफ. आता आम्ही इतले अटॅचमेंट्स असतात आमकां, हे जाय ते जाय, हय हांगा वच्चे जाय थंय वच्चे जाय, हे खावचे जाय, हे ड्रेस करचे जाय, ही वस्तू जाय, हे इतली सारी अटॅचमेंट्स असतात आणि जी आमकां मेळता ताका आम्ही अटॅच जातात आणि जी मेळना ताच्यासाठी आम्ही रडतात. म्हळ्यार पूर्ण लाईफ इज फुल ऑफ एन्झायटी, अटॅचमेंट्स अँड लॅमेंटेशन, क्रेविंग अँड लॅमेंटेशन. तर असे जन्म जर का मनुष्य जन्माक तुम्ही जगच्या लागली तर दॅट इज युजलेस. मनुष्य जन्म केत्याक मिळता आमकां? 84 लाख योनी नंतर आमकां मनुष्य जन्म मिळता आणि तो मिळणार आमकां इझिली. ताजे गोल किती असा ते समजून आमकां ते फॉलो करचे जाय, तरच आमकां मनुष्य जन्माचो संपूर्ण मनुष्य जन्माचे कितीतरी बरे जातले. नाजाल्यार आम्ही विल गो बॅक either to other human life or will go back to some other animal life depending upon what karmas we do. तर हे सगळे ज्ञान उद्धवाक दिवचे आशिल्ले कृष्णाक आणि हेच ज्ञान तो म्हणच्या लागलो की यू गो टू बद्रिक आश्रम आणि थंय वचून सगळ्या ऋषी मुनीक हे ज्ञान दी आणि हे ऋषी मुनी सगळ्याक ते ज्ञान दितले. आता जेन्ना उद्धव गीता हिकाच म्हणतात उद्धव गीता, अर्जुनाक बी भगवद्गीता सांगितली कृष्णान. त्यांना सांगितली कुरुक्षेत्राच्या वॉर फिल्डाचेर, बॅटल फिल्डाचेर ताका भगवद्गीता सांगितली. कारण अर्जुन एकदम कन्फ्यूज झालो. ताका दिशिल्ले की अरे हे सगळे मगले रिलेटिव्ह असतात, आमकां कशे मारचे, हो तो मगलो गुरु असा, हे तर मगले कझन्स असतात, हे मगले आमकां असा अंकल असा, असे तांकां कशे हांव मारू. पण ताका अर्जुन म्हणच्या लागलो की बेटर टू बिकम अ संन्यासी रादर दॅन फाईट. कारण ह्या सगळ्या लोकांक मान चांगले रक्तान जे माखिल्ले वेल्थ असा, राज्य असा, ते हांव कशें एन्जॉय करू. तेन्ना त्या भ्रमांतल्यान भायर काडच्याक श्री कृष्णान तांकां अर्जुनाक भगवद्गीता सांगिल्ली. भगवद्गीताचे ज्ञान जे अजून पर्यंत आमकां युजफूल आसा. तर सिमिलर नॉलेज उद्धवाक श्री कृष्णान तांगेल्या लास्ट मिटिंगात उद्धवाक दिली आणि त्याच मिटिंगात मैत्रेय मुनी बी आशिल्लो. मैत्रेय मुनी कोण? मैत्रेय मुनी इज द डिसायपल ऑफ पराशर मुनी. पराशर मुनी कोण असा? पराशर मुनी इज द फादर ऑफ वेदव्यास. वेदव्यासान महाभारत सगळे वेद रचले आणि बरीच पुराण बी ताणे रचले. तर त्या पराशर मुनीलो शिष्य म्हळ्यार मैत्रेय मुनी. तर मैत्रेय मुनी बी थंय आशिल्लो प्रेझेंट आणि ताका बी हे ज्ञान घेवचे खूप आतुरता आशिल्ली. आणि असे म्हणतात की वेन वी आर इगर टू लर्न आमगेले शोल्डर्स जरा असे बेंड जातात टू शो दॅट वी आर इगर. जर का कोणी किती व्याख्यान दिता आणि आम्ही असे बसल्यार कशी दिसता बॉडी लँग्वेजातून कसे कळता की ओ दिस पर्सन इज नॉट इंटरेस्टेड. पण आम्ही जर का असे करून ऐकले तर दॅट प्रूव्स दॅट दिस पर्सन इज इंटरेस्टेड. तर मैत्रेय मुनी थंय पहिले पाविल्लो आणि तो अशे करून आतुरतेन वाट पळयतालो की श्रीकृष्ण किती सांगचे असा म्हणाका. तर श्रीकृष्णाक उद्धव भारी प्रिय. उद्धव तोपर्यंत थंय पावलो नाशिल्लो. तर उद्धवाची वाट पळयत श्रीकृष्ण थंय वाट पळयली आणि जेन्ना उद्धव आयलो तेन्ना श्रीकृष्णान उद्धव आणि मैत्रेय मुनी ते ज्ञान दिवच्या सुरुवात केली. आणि मैत्रेय मुनीक कित्याक ज्ञान दिले? कारण मैत्रेय मुनीक बी ताका श्रीकृष्णान सांगले की हांव तुमकां हे ज्ञान दिता, हेच ज्ञान तुमकां विदुराक दिवचे आसा. विदूर ज्ञान घेवच्याक म्हण तुमचे कडेन येतलो तेन्ना तुमकां हे ज्ञान विदुराक दिवचे आसता. विदूर म्हळ्यार कोण? विदूर इज द अंकल ऑफ पांडवास अँड कौरवास. पांडू, धृतराष्ट्र तांगोलोच भाव असा, वेदव्यासालो चलो असा विदूर बी. पण विदुराक कित्याक दिवचे हे ज्ञान?
व्हॉट इज सो स्पेशल अबाउट विदूर? तर विदुराक ज्यांना द्रौपदीचे वस्त्रहरण झाले त्यावेळेस धृतराष्ट्र काही उलवलं ना, भीष्म पितामह बी काही उलवले ना, कृपाचार्य द्रोणाचार्य थंय सगळी जी सभा बशिल्ली कोणी काही तोंडातल्यान शब्द काढले ना. एकटो विदूर पहिलीपासून सांगतालो धृतराष्ट्राक की तुगलो हो जो चलो असा दुर्योधन, जेन्ना दुर्योधनालो जन्म झालो तेन्ना तो गाढवा भाषेन ब्रे करतालो. तेन्नाच विदुरान सांगले धृतराष्ट्राक की दिस सन इज गोइंग टू डिस्ट्रॉय द कुरु डायनेस्टी, सो यू शुड इमिजिएटली अबंडन हिम, ताका जंगलात वचून सोड. पण फादरली लव, धृतराष्ट्रातले अटॅचमेंट आशिल्ली दुर्योधनाकडे आणि म्हणचे लागलो की हांव कशी सोडू हाका, हांव तो मगलो निष्पाप चलो आसा, आय हॅव टू लुक आफ्टर हिम, आय कॅनॉट अबॅन्डन हिम लायक दिस. अशी म्हण ताका तागेली परवरिश केली, ताका वाडयले. आणि जसे वाडयले तसे धृतराष्ट्राले दुर्योधनाकडे अटॅचमेंट आणि वाढत गेली. आणि जे धृतराष्ट्राक मेळले ना राजपट, पांडुक राजा केले नी, तर धृतराष्ट्राक राजा जावचे आशिल्ले. सो हिज अनफुलफिल्ड डिझायर ही वॉज ट्रायंग टू गेट इट डन थ्रू दुर्योधन. तर दुर्योधन राजा जातलो सगळे हस्तिनापुराचो, तो म्हाका आनंद जातलो म्हणून दुर्योधनाक पॅम्पर करतालो. विदूर जेन्ना दुर्योधनाच्या अगेन्स्ट उलोवच्या लागलो की यू दिस सन इज गोइंग टू डिस्ट्रॉय द कुरु डायनेस्टी, आता हे ज्यांनी जे ऍक्ट केला दॅट इज अनपार्डनेबल. कुल तुमगली कुलवधू तिगले वस्त्रहरण केले, ही सभा सत्सभा नाही, कसली असा असत सभा. तर या सभेत सगळ्या मुखार द्रौपदीलो असो त्याने वस्त्रहरण केले, ताची तुमका भरपाई करची पडतली डेफिनेटली, अँड दॅट विल ब्रिंग द डिस्ट्रक्शन ऑफ द कौरव डायनेस्टी. हे जेन्ना दुर्योधनान ऐकले, दुर्योधन म्हणच्या लागलो विदुरजी जस्ट गेट लॉस्ट फ्रॉम हियर, हांगच्यान वच आणि कशे जस्ट गो विथ युअर ब्रेथ. भागवतमात बरयला गो विथ ओनली युअर ब्रेथ, म्हळ्यार कितें हांगचे तुम्ही काही पण घेऊन बसू शकना. तर इमिजिएटली विदूर इतलो पॉझिटिव्ह आशिल्लो की विदुरान इमिजिएटली तागलो धनुष्य बाण सकल दवरलो आणि वचच्या लागलो. अशें ताका दिसले ना की आता मगले हस्तिनापुराच्यान हांव गेलो तर मगले हांव रावतलो खंय, म्हाका खावच्या कितें मेळटले, मगले संरक्षण कोण करतले, आय एम नाव इन द ओपन. So Vidur took it as a positive thing, saying that आता होच म्हाका बरो वेळ मेळला तेन्ना हांव सगळी तीर्थयात्रा करता आणि बऱ्या साधू पुरुषाक मेळता जे म्हाका हांगा रावून शक्य नाशिल्ले. सो म्हणूनच कृष्णान हे घडवून हाडले उरतले. आता हांव बरी सगळीकडे रथयात्राच जाता जत्रा येवची आसा म्हण. तर आम्ही सगळी वेगवेगळ्या क्षेत्राची हांव धर्म क्षेत्राची यात्रा करता आणि सगळ्या जे व्हड ऋषीमुनी असतात तांकां हांव वचून मेळता आणि त्यांच्याकडच्या ज्ञान घेता. तर श्रीकृष्णान सांगले मैत्रेय मुनी की आता हांव जे ज्ञान तुमकां दिवचो आसा सेम ज्ञान तुमकां विदुराक दिवचे जाय. सो श्रीकृष्ण लास्ट मीटिंग आशिल्ली उद्धवा बरोबर, मैत्रेय मुनी बरोबर, आणि त्याच्यानंतर ते मौसर लीला झाली आणि त्याच्यानंतर हांव सांगता कितें जातले ते. पण दॅट वॉज द लास्ट मीटिंग. आणि ते लास्ट मिटिंगात श्रीकृष्णान सगळे तागेले इतले भक्त आशिल्ले पण कोणाक याद केले? विदुराक. सो दॅट वॉज द ग्रेटनेस ऑफ विदुरजी. विदुरान इतले स्पेशल प्लेस स्वतःसाठी निर्माण केले श्रीकृष्णाला हृदयात की लास्ट अवर्साक तांका श्रीकृष्णाक विदुराली याद आयली आणि हे ज्ञान तुम्ही आता विदुराक द्या असे सांगले. सिमिलर इन्सिडेंट असा आमगेल्या प्रभुपादाच्या लाईफात. प्रभुपाद जेन्ना तांगेल्या डेथ बेडार आशिल्ले, हांगची लीला सरवून वच्चे आशिल्ले,
त्यांना ताणे कोणाला याद केली? जॉर्ज हॅरिसन आली. जॉर्ज हॅरिसन इज वन ऑफ द बीटल्स. आणि म्हणजे लागले, वेअर इज जॉर्ज, हाऊ इज जॉर्ज, प्लीज गिव्ह दिस रिंग टू जॉर्ज. असे म्हण ताणे स्वतःला हातातली रिंग काढ दिली, म्हणजे ही जॉर्जाक बसून दी. तर वाय डिड प्रभुपाद रिमेंबर जॉर्ज? जॉर्ज हॅरिसन इनिशिएटेड नाशिल्लो. ही वॉज अ व्हेरी गुड सिंगर. परंतु ही वॉन्टेड टू गेट इनिशिएटेड. प्रभुपादान किती सांगले तांकां, यू डोंट हॅव टू गेट इनिशिएटेड. बाय? Because you are already initiated. What is your name? Your name is Harrison. That is your Hari's son. You are already initiated. तुमका आणि कोणी इनिशिएट करची गरज ना. पण तो जॉर्ज हॅरिसनान इतले सॅक्रिफाईस केला प्रभुपादाचा मुवमेंटा खातीर. भक्तिवेदांत मॅनर जे लंडनात व्हडले टेम्पल आसा, ते टेम्पल स्थापित करच्याक जी लँड आशिल्ली, the owner of that land was George Harrison. कृष्णा बुक इतले फेमस झाला आणि इतले सुंदर प्रभुपादान तातूंत बरयला. फूल 10th कॅन्टोचे प्रभुपादान तातूंत बरयला. ते पुस्तक पब्लिश करच्याक इस्कॉनाकडे पैसे नाशिल्ले. ते पब्लिश करच्याक जॉर्ज हॅरिसनान पैसे दिले. आणि ताणी एक सुंदर ताजी फॉरवर्ड बी बरयला. इतली सुंदर फॉरवर्ड आसा की म्हणच्या लागले की एव्हरीवन वॉन्ट्स कृष्णा. Some know it, some don't know it. So all we need is Krishna in our lives. All we need is God. अशी म्हण बरयला. तर त्या जॉर्ज हॅरिसनाक प्रभुपादान स्वतःल्या लास्ट मोमेंटाक याद केले आणि सांगले, गिव्ह दिस रिंग टू जॉर्ज. तर जर आम्ही इतली सेल्फलेस सेवा केल्यार गुरुल्या डिसायपलांनी, गुरुल्या मिशनाची इतली सेवा जर का आम्ही केली, तर डेफिनेटली वी गेट अ स्पेशल प्लेस इन द हार्ट ऑफ द गुरु. आणि गुरुल्या हार्टात जर का आमका प्लेस मेळ्ळी, देन कृष्णा कॅनॉट डिनाय अवर एंट्री इन टू हिज धाम. इफ वी आर प्लीजिंग द गुरु, वी आर प्लीजिंग कृष्णा. तर तसेच विदुरान बी कृष्णाले डिवोटीज पांडवाले संरक्षण केले. तांचे बाजून भरपूर ताणे किती उलयले आणि प्रत्येक वेळी जेन्ना तांचे संकट आयिल्ले, सगळ्या वेळेर विदुरान पांडवांनी हेल्प केली. आणि विदूर वॉज जस्टिस दितलो. ताका खबर आशिल्ली दुर्योधन कसो आसा, पांडव कसे आसा, धर्म कोणाला पक्षात आसा आणि अधर्म कोणाला पक्षात आसा. आणि आता बी जेन्ना दुर्योधना सांगले विदुराक की जस्ट गो अवे, गेट आउट, जस्ट गो विथ युअर ब्रेथ, तो विदुराक काय वाईट दिसले ना. तर तो यात्रेक गेला आणि मैत्रेय मुनी तुमका येऊन तो मिळतलो. सो यू प्लीज गिव्ह दिस नॉलेज टू विदुरजी. तर दॅट वॉज सो कॉल्ड रिंग. जी प्रभुपादान रिंग दिली जॉर्ज हॅरिसनाक. सिमिलरली दिस वॉज द गार्लंड ऑफ नॉलेज जे श्रीकृष्णान विदुरा साठी पाठवले. तर विदुराक असली इतली बरी कृपा प्राप्त झाली श्रीकृष्ण कडच्यान. तर आता या फुल लास्ट मिटिंगात उद्धवाक सगळे काय ते ताणे उद्धव गीता म्हळ्यार आमगेले कशे आम्ही भक्ती करची, कसल्याक आम्ही अटॅचमेंट करची ना, आम्ही कशे सगळ्यापासून डिटॅच जावचे, व्हॉट इज कर्म, what is the karma, what is vikarma, what should be our goal of life, how do you please me, हे सगळे नॉलेज उद्धवाक ताणे दिले. आता त्या उद्धव गीता म्हाका दिसता फ्रायडेक आसा, तातूंत माताजी सांगतली त्याच्याबद्दल डिटेल. हांव तातूंत डिटेलात वचना, पण दॅट वॉज वॉट वॉज टोल्ड इन द लास्ट मीटिंग. आता अशीच एक लास्ट मीटिंग जाल्ली जेन्ना प्रभुपाद स्वताली लीला हांगच्यान सरोन गोलोकधामाक प्रस्थान करताले तेन्ना. तो ताचे बरोबर ताकडे सगळे डिसायपल्स आशिल्ले. आणि त्या डिसायपल्साक प्रभुपादान विचारले डिसायपल्सान की श्रील प्रभुपाद, व्हॉट कॅन वी डू टू प्लीज यू.
प्रभुपादान उत्तर दिले, यू कॅन शो मी युअर लव्ह टू मी बाय हाऊ यू कॉपरेट. हे लास्ट इन्स्ट्रक्शन आशिल्ले प्रभुपादाले सगळ्या तांगेल्या डिसायपल्साक. आणि डिसायपल्स म्हळ्यार ग्रँड डिसायपल्स बी जातात, कारण दिस इज एन इन्स्ट्रक्शन फॉर एजीस टू कम. असे म्हणतात की टू शो आवर लव्ह टू समवन वी हॅव टू सर्व देम. जर कोण कोणाले प्रेम असा तर एकसारखे म्हणू शकना आय लव्ह यू, आय लव्ह यू, आय लव्ह यू, आय लव्ह यू, लव्ह यू. दॅट डज नॉट मीन एनिथिंग. खरेच जर का आमगेले प्रेम असा कोणाचेर तर दॅट लव्ह कॅन बी शोन बाय सर्विस. आता एक आई तांगेल्या चोरडाचेर भरपूर प्रेम करता, पण ती म्हणत बसता ओ बेबी आय लव्ह यू, ओ बेबी आय लव्ह यू. बेबीक भूक लागली, ओ बेबी आय लव्ह यू. दॅट विल नॉट डू एनिथिंग टू द बेबी. तो ती कितें करता, तिका फीड करता. एकदम लहान बेबी उरता तर तागेले पोटी काढता, सुसू काढतात, तिका भात दिता, रडल्यार घेऊन बसता. असे भरपूर सर्व्हिस, सेल्फलेस सर्व्हिस करता, अनकंडिशनल. तातूंत तिगेले काही मोटिव्ह उरना की हांव जर का म्हागेले बेबीक सर्व केले तर म्हाका हे मेळचे आसा मुखार वचून, अशी काही एक्सपेक्टेशन उरना. सेल्फलेस सर्व्हिस करता. आणि सर्व्हिस कशी उरच्या जाय? सर्व्हिस शुड बी सच दॅट विल प्लीज द पर्सन यू आर सर्विंग. आता जर आमका सपोज अ पर्सन डज नॉट लाईक सम काइंड ऑफ म्युझिक आणि तांगेल्या फ्रेंडान सांगले ओ आय लव्ह यू सो मच, हिअर दिस म्युझिक. आता ते म्युझिक जर का ताका आवडना, नो नो नो, यू मस्ट हिअर दिस म्युझिक, आय लव्ह यू सो मच, यू हॅव टू हिअर दिस म्युझिक. So that service is not going to please the friend. So service without pleasing has no meaning. So service should be such that we can please the recipient of that service. ज्या मनशाक आम्ही सर्व करतात तो प्लीज जावचे जाय, संतुष्ट जावचे जाय त्या सर्व्हिसान. पण आम्ही सर्व्हिस करताना जेव्हा आम्ही लोकांबरोबर काम करतात देन मल्टिपल इगोज क्लॅश. प्रत्येक जणांक दिसता हाव ग्रेट, म्हगेले ओपिनियन हॅज टू बी फॉलोड. दुसरे म्हणता यू डोंट हॅव एक्सपिरियन्स इन दिस मॅटर, आय एम द मास्टर, माय ओपिनियन शुड बी फॉलोड. सो किती जाता क्वारल. आणि कलियुगा क्वारल अँड हिपोक्रेसी इज व्हेरी कॉमन. ब्रदर्स भांडण जाता, फादर अँड चिल्ड्रन सगळे जाता, फ्रेंड्स म्हणतात, पण सो लॉंग एज आमका ताचे पासून सेन्स ग्रॅटिफिकेशन जाता वी आर टुगेदर. द मोमेंट सेन्स ग्रॅटिफिकेशन स्टॉप्स वी लूज इंटरेस्ट, वी स्टार्ट फायटिंग. तर कलह एक कलीले गुण असा, कलियुगाचे गुण असा कलह. कलह म्हळ्यार कितें? फाईट, क्वारल. तर त्या कलहच्या कलियुगात आमका जर प्रभुपादांनी मुवमेंट मुखार घेऊन वचची आसा, आमका जर भक्ती करची आसा, आमका जर आमगेली सेवा करची आसा, so one thing we have to remember is we have to learn how to cooperate. कारण no two individuals are going to be same. दोन इंडिव्हिज्युअल्स टेम्परमेंट सेम उरचे ना, दोन इंडिव्हिज्युअलचे टेम्परमेंट सेम उरचे ना, द वे दे थिंक इज नॉट गोइंग टू बी द सेम, स्किल्स आर गोइंग टू बी डिफरंट, क्वालिटीज आर गोइंग टू बी डिफरंट. तर ह्या सगळ्या परिस्थितीत वी शुड लर्न टू कॉपरेट. कारण जर आम्ही कॉपरेट केली तरच आमगेली सर्व्हिस बरी जातली. इफ वी डोंट कॉपरेट, व्होड ऑर्गनायझेशन्स ते कोलॅप्स just because the top men do not cooperate. तर how do we cooperate? तर प्रत्येक मनशाक करंट जी रिक्वायरमेंट असा त्या रिक्वायरमेंट एक लेवलची असा आणि
ती रिक्वायरमेंट झाल्यानंतर एंडाक किती मेळचे आसा दॅट इज गोइंग टू बी द हायर रिक्वायरमेंट or it will be the for the higher goal. तर समजा आता आम्ही खंय जॉब करता आणि त्या एक्झाम्पल हांव दिता हे स्टोरी सगळ्याक खबर उरतली की एक मनीस आशिल्लो कन्स्ट्रक्शन वर्कर. तो कितें करतालो तो सगळीकडे ब्रिक्स घालतालो. तर somebody asked him तू कितें करता तो म्हणटा लागलो हांव सगळीकडे ब्रिक्स दवरता. दुसरो मनीस ताजेर सिमेंट घालतालो. ताका विचारले तू कितें करता म्हणजे हांव ब्रिक्साचेर सिमेंट घालता. अच्छा. तिसरा मनशाक गेलो तो थंय पेंटिंग करतालो. तो विचारला लागलो की तू कितें करता तो म्हणतो हांव पेंटिंग करता. चौथ्या मनशाकडे गेलो तो आणि कितें करतालो टाइल्स लायतालो. तो म्हणजे व्हॉट आर यू डुईंग आय एम बिल्डिंग अ टेम्पल. तर ब्रिक्स घालचे एक काम करतालो, सिमेंट लावचे दुसरे काम करतालो, पेंटिंग करचे तिसरे मनीस करतालो काम, टाइल्स लायतालो. सगळेजण छोटे छोटे पोर्शन्स करताली पण ते व्हॉट वॉज द अल्टिमेट गोल. अल्टिमेट गोल वॉज टू बिल्ड अ टेम्पल. तर जर आमकां ते अल्टिमेट गोल कळल्यार will our consciousness to do our given task not change. ब्रिक्स जो घालता तो म्हणतो तो किती थिंक करता कसं थिंक करचा लागतलो तो म्हणतलो ओ these bricks are the foundation for the temple. तर हांव इतले व्हडले काम करचे आसता. सो सिमिलरली जर आमकां डिफरन्सीस उरल्या एकमेकांकडे जर डिफरन्सीस आसात ओपिनियन डिफर जाता पॉइंट ऑफ व्ह्यू डिफर जाता स्किल लेवल डिफर जाता पण हे छोटे छोटे जी आमची क्वारल्स जातात ती जर का आमगेला ओव्हरऑल गोल ऑफ गोईंग बॅक टू गॉडहेड ताचे मध्ये जर का येवच्या लागली दीज डिफरन्सीस आर नथिंग. ही डिफरन्सीस जर का आम्ही एंटँगल जावच्या लागली तर आमगेलो जो एंड गोल आसा तो आमकां केन्नाच मेळचो ना. So that is why cooperation is very important. आणि कोऑपरेट करच्याक प्रत्येकान सबमिसिव्ह स्टँड घेण्याची गरज आसा. प्रत्येक जण जर विचार करचा लागलो की ओ आय एम ग्रेट, व्हॉट इज इन इट फॉर मी, हू एम आय, हू इज ही इज जस्ट कम. हांव डिवोशनाक 20 वर्षापासून आसा हांव तो आतांच आयला आणि वाय शूड आय ओबे हिज इन्स्ट्रक्शन्स. अशें करून जर का आम्ही झगडी करच्या लागली तर आमगेले बी भक्तीचो नाश जातलो आणि वी विल नॉट प्रोग्रेस. सो कोऑपरेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. कोऑपरेट करच्याक प्रत्येक जो मनीस उरता ताका तांगेलो एंड गोल लक्षात घेवचे जाय. आणि एक गोष्ट अशी एक इम्पॉर्टंट आसा की आता आम्ही सगळी भक्त आसात. व्हॉट इज अवर एम. आम्ही जेन्ना आमगेले सगळी आमची काम सरवून when we are on our death bed आमकां खबर आसा कोण येऊन आमच्यासाठी कीर्तन करतलो खबर ना. तर if we do not cooperate, the person with whom we are fighting, maybe that person will do kirtan for us on our deathbed. And that is so important at that time. तर कोऑपरेट करचे सगळ्यात इम्पॉर्टंट ऍक्टिव्हिटी आसा ते सेम इन्स्ट्रक्शन प्रभुपादान दिले. इफ यू वॉन्ट टू शो मी युअर लव्ह फॉर मी यू हॅव टू कोऑपरेट. यू कॅन शो माय युअर लव्ह फॉर मी बाय द वे यू कोऑपरेट. ते प्रभुपादाने आपल्या डिसायपल्साक सांगले पण दॅट स्टेटमेंट इज स्टील व्हॅलिड टू अस. आम्ही बी आमगेल्या जे इतर डिवोटीज असतात त्यांच्या बरोबर कॉपरेट जर का आम्ही केली ना तर इतले वर्ष आम्ही जी हांगा डिवोशन करची जे प्रयत्न करतात
दॅट विल गो डाऊन द ड्रेन्स. तर कॉपरेशन, तर हे लास्ट मीटिंग आज सांगले. कोणी सांगले? प्रभुपादान चांगले डिसायपल्स. सिमिलरली अजून एक इम्पॉर्टंट लास्ट मीटिंग आशिल्ली, ती म्हळ्यार भीष्म पितामह, पांडव आणि कृष्णाजी. तर भीष्म पितामह वरदान आशिल्लो इच्छा मृत्यूचो. तर इच्छा मृत्यू म्हळ्यार कितें? तो जेन्ना ताका इच्छा आसा वचची तेन्ना तो स्वताचो सोल ही कुड लीव द सोल. पण कोणाली वाट पळयताले भीष्म पितामह? कृष्णाली वाट पळयताले. सो असे म्हणतात की भीष्म पितामह उत्तरायणाची वाट पळयताले. उत्तरायण म्हळ्यार कितें? when the sun enters the northern hemisphere. मकर संक्रांतीचा जो पिरियड असा, सन गोज टू द नॉर्थ, तर त्याची वेळ भीष्म पितामह पळयताले. उत्तरायणाचे अजून एक मिनिंग बी असा. परीक्षित महाराज जेन्ना उत्तरेल्या गर्भात आशिल्लो तेन्ना अश्वत्थामा ब्रह्मास्त्र सोडिल्ले. पण ते ब्रह्मास्त्राचे असर फक्त परीक्षित महाराजाला बॉडीक झाले. ऍक्च्युली असे हांवें आयकलां एक लेक्चरात की हिज बॉडी वॉज बर्न्ड. परीक्षित महाराज बॉडी वॉज बर्न्ड बट सोल डजंट डाय. तर त्यांना उत्तरा तागेली आई अभिमन्यूची पत्नी तिका कळले की कितें तरी जाला. ती धावत श्रीकृष्णाकडे गेली. ती कुंती महाराणीकडे गेली ना, सुभद्रामाईकडे गेली ना, पांडवांकडे गेली ना, द्रौपदीकडे गेली ना, सरळ ती गेली श्रीकृष्णाकडे. म्हणजे लागली कृष्ण कृष्ण महाबाहो, मगरे संरक्षण कर, किती तरी भयंकर झाला. आणि कृष्णाक इमिजिएटली कळले किती झाला म्हणून. कृष्ण थमच्या इतल्या साईजात झालो आणि उत्तरेल्या गर्भात बसून ही गेव अनदर बॉडी टू परीक्षित महाराज आणि प्रोटेक्टेड हिम फॉर कंप्लीट 9 months फ्रॉम दॅट ब्रह्मास्त्र. तर जो कृष्ण उत्तरेल्या गर्भात गेलो, दॅट इज ऑल्सो नो, सो ही इज कॉल्ड उत्तरायण. कृष्णाले आणि एक नाव असा उत्तरायण. तर उत्तरायणाची वाट पळयता म्हळ्यार तो अल्टिमेटली कृष्णाली वाट पळयतालो. आणि कृष्णाली वाट कृष्णाकडचे चेहरो सुंदर कमल नयन स्माईल ही पळोवन ताका भीष्म पितामह प्राण सोडचो आशिल्लो. सो ही वॉज वेटिंग फॉर उत्तरायण. आणि हे श्रीकृष्णाक बी खबर आशिल्ले की भीष्म इज माय व्हेरी व्हेरी डिअर डिवोटी. ही वॉज व्हेरी स्ट्रॉंग, व्हेरी पॉवरफुल. बट because he went on to the Kaurava side, अधर्म side, तांगलो नाश झालो. आणि ऍक्च्युली इंटरनल रिझन असं आशिल्लो भीष्म पितामहाचो की ही वॉन्टेड टू टेल द वर्ल्ड तुम्ही कितली बी पॉवरफुल उरू दी, बट इफ यू आर ऑन द साइड ऑफ द रॉंग डुअर्स यू विल नेवर बी सक्सेसफुल. सो दॅट इज व्हॉट ही वॉन्टेड टू शो टू द एंटायर वर्ल्ड. तर ह्या कार्यासाठी श्रीकृष्णाक बी भीष्माक बसून मेळचे आशिल्ले. आणि त्याच काळात युधिष्ठिर महाराजांना ताका हस्तिनापूरचो महाराज बनयले. युधिष्ठिर महाराजाक खूप गिल्टी फील जाताले की म्हज्यासाठी म्हाका हे राज्य मेळचे जाय म्हण इतले सारे कौरवालो नाश झाला, इतले सारे लोक मेली, सो आय एम रिस्पॉन्सिबल फॉर दिस डिस्ट्रक्शन. आणि जसे अर्जुनाली स्थिती झाली फाईटच्या पहिली, सिमिलर सिच्युएशन युधिष्ठिर महाराजांनी झाली विक्ट्री मिळाल्यानंतर, राजा झाल्यानंतर, की आय एम रिस्पॉन्सिबल, आय शुड नॉट हॅव फॉट, आय शुड हॅव जस्ट गॉन टू द फॉरेस्ट, असे कारण युधिष्ठिर महाराज विचार करतालो. तर श्रीकृष्णान ताका समजायचे प्रयत्न केले आणि कोणाक समजले पण तो ताका कळत नाशिल्ले. आणि इट इज सेड की श्रीकृष्ण युधिष्ठिर महाराजाच्या हृदयात बी परमात्मा असा. सो श्रीकृष्णान त्या परमात्म्याक सांगले की लेट युधिष्ठिर महाराज, लेट हिम नॉट अंडरस्टँड व्हॉट आय एम सेइंग, कारण तांका कन्व्हिन्स करण्याची संधी
श्री कृष्णाक भीष्म पितामहाक दिवची आशिल्ली आणि त्या कारणान तो युधिष्ठिर महाराजाक भीष्म पितामह कडेन आमकां सांगले, सगळे पांडवाक सांगले ड्रेसअप नाईसली, सगळे जण तुमगेलो क्राऊन घाला, तुमगेले रॉयल गार्मेंट्स घाला आणि गो इन फ्रंट ऑफ भीष्म पितामह. ताका कळू दी की हांव इतलो हांगा फाईट केला, अल्टिमेटली आय वॉज सक्सेसफुल. कशी सक्सेस झाले? कारण ही गॉट व्हॉट ही वॉन्टेड. इंटरनली ही डिड नॉट वॉन्ट द कौरवास टू विन, पण दॅट वॉज हिज ड्युटी टुवर्ड्स हस्तिनापूर थ्रोन. आता कौरव गेले आणि पांडवाक राज्य मेळला हे पळोवन तो खूप खुश जातलो. आणि तुगले जे डायलमा आसा, युधिष्ठिर महाराज सांगले की तुगले जो विचार आसा यू प्रेझेंटेड टू भीष्म पितामह अँड लिसन टू व्हॉट ही सेज. भीष्म पितामहान ताका बरेकन समजायले युधिष्ठिर महाराजा की व्हॉट यू डिड वॉज द राईट थिंग. आणि म्हाका पुढे असे बी सांगले की हाऊ शुड यू रूल, what should be your duty of a king, what is the duty of males, what is the duty of females, what is the duty of soldiers, what are the duties of householders. सगळ्यांनी ड्युटीज ताणे बरेकन सांगली भीष्मान लास्ट मिटिंगात. सो कन्क्लुजन इज, जी पण लास्ट मिटिंग जाता त्या लास्ट मिटिंगातल्यान कितेतरी सुंदर निघता, विच इज गोइंग टू हेल्प अस इन अवर भक्ती. And so to say, last meeting always helps us to have our last meeting with Maya. Maya Devi kade last meeting is amka जाय. We don't want to meet her again. amka खंय वच्चे आसा, गोलोक वृंदावनात वच्चे आसा, where Maya has no jurisdiction. So whatever our last meeting आसा आणि त्यातून आम्ही जे किती शिकतात ताजो उपयोग आमका माया देवी बरोबर लास्ट मिटिंग करच्या जाता. म्हळ्यार वी विल नॉट सी माया देवी फेस अगेन. तर ही अशी लास्ट मिटिंग आशिल्ली बिटवीन कृष्ण अँड उद्धव मैत्रेय. थँक्यू व्हेरी मच.